नमस्कार, स्वागत पुनः एकदा। आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं गंगेच्या बऱ्या शंका आहेत आणि तुमच्या पण आहेत त्याच शंका, तर त्या सोडवण्याचा आपण आज प्रयत्न करू या व्हिडिओमध्ये। बारावीनंतर काय करायचं, तर बारावीनंतर जे करायचं आहे तर त्याच्यामध्ये पहिला कोर्स येतो बॅफ। बॅफ म्हणजे बॅचलर ऑफ अकाउंटिंग अँड फायनान्स। तर त्याची थोडक्यात माहिती द्यायची, तुम्ही ॲडमिशन घ्यायला जाल तेव्हा तुम्हाला माहिती मिळेलच, पण तरी देखील आपल्या परीने आम्ही जे तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतो आहे त्याच्यातला हा पहिला प्रयत्न। तर बॅफ म्हणजे बॅचलर ऑफ अकाउंटिंग अँड फायनान्स, बऱ्याचशा मुलांना शंका असते की बॅफ म्हणजे वेगळा काहीतरी कोर्स आहे, तर बॅफ हा वेगळा कोर्स नाही। जे बी कॉम आहे, बॅफचा अर्थ असतो बी कॉम, बॅचलर ऑफ कॉमर्स इन अकाउंटिंग अँड फायनान्स। म्हणजे ज्या लोकांना खाज असते अकाउंट्स करायची किंवा ज्यांना शौक असतो अकाउंट्सचा सभ्य भाषेमध्ये, तर ते लोक बॅफला ॲडमिशन घेऊ शकतात। बॅफमध्ये का करावा आणि का करू नये हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत। तर पहिल्यांदा बघू की बॅफ का करावा। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बॅफ म्हणजे स्पेशलायझेशन। तर ज्यांना अकाउंट्समध्ये इंटरेस्ट आहे, स्पेशली ज्यांना बी के आवडत होतं 11वी 12वीला बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी, ते लोक बॅफला ॲडमिशन घेऊ शकतात। ज्यांना पर्टिक्युलर गणितं सोडवण्यामध्ये, अकाउंटिंग सॉल्व करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, कारण बॅफसाठी अकाउंटचे सब्जेक्ट, प्रॅक्टिकल सब्जेक्ट जास्त असतात। फर्स्ट इयरला 5 सब्जेक्ट प्रॅक्टिकल, सेकंड इयरला 6 सब्जेक्ट प्रॅक्टिकल, दोन्ही सेमिस्टर एकत्र करून मी सांगतो आहे, आणि 6व्या सेमिस्टरला जवळपास 11 सब्जेक्ट प्रॅक्टिकल असतात। त्याच्यामुळे जर तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही डेफिनेटली बॅफसाठी गेलं पाहिजे। दुसरी गोष्ट, बॅफ जे आहे स्पेशलायझेशन असल्यामुळे अकाउंटन्सीमध्ये जर तुम्ही CA किंवा ICW यासारखे प्रोफेशनल कोर्सेस करत असाल तर बॅफचा नक्कीच त्याला फायदा होतो। आणि जर आपण कंपॅरिझन केलं प्रोफेशनल कोर्समध्ये, तर बॅफ हा कोर्स नेहमी BBA असेल किंवा BMS असेल त्याच्यापेक्षा जास्त मुलांची पसंती असते बॅफला। दुसरी गोष्ट, बॅफ का करावा। जर तुम्हाला जास्त चांगले पर्सेंटेज असतील तर जे हायर पर्सेंटेजची मुलं असतात ते बॅफसाठी जातात। याचा अर्थ असा नाही की कमी पर्सेंटेज पडले म्हणजे तुम्ही बॅफला जाऊ नये। जर तुम्हाला अकाउंट्समध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की बॅफला जाऊ शकता। अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे, जी मुलं बॅफला जातात त्यांना ब्लेझर मिळतो प्रोफेशनल कोर्स असल्यामुळे। जर तुम्हाला ब्लेझर घालून मिरवायला आवडत असेल तर तुम्ही बॅफला जावं। तसंच बॅफची खासियत किंवा कोणत्याही प्रोफेशनल कोर्सची खासियत म्हणजे त्या कोर्सची जाते तुमची इंडस्ट्रियल विजिट। जर तुम्हाला आउट ऑफ महाराष्ट्र इंडस्ट्रियल विजिटसाठी जायचं असेल, अगेन इट डिपेंड्स ऑन युअर कॉलेज की ती इंडस्ट्रियल विजिट कुठे जाणार आहे। तर सेकंड इयर आणि थर्ड इयरला असताना किंवा काही कॉलेजेसमध्ये तुम्ही फर्स्ट इयरला असाल तरी तुमची इंडस्ट्रियल विजिट जाते, ती ऑलमोस्ट कॉलेजेसची महाराष्ट्राच्या बाहेर जाते। त्यामुळे जर तुम्हाला इंडस्ट्रियल विजिटला जायचं असेल तर तुम्ही बॅफला ॲडमिशन नक्की घ्यावं। जर तुम्ही बॅफ, BBA, BMS यासारख्या प्रोफेशनल कोर्सेसला जात असाल तर 75-25 पॅटर्न असतो, म्हणजे 75 मार्काचे तुमचे पेपर होतात आणि 25 मार्क्स तुम्हाला कॉलेजमधून मिळतात इंटरनलसाठी। तर त्याच्यात 20 मार्क्स इंटरनल्सचे पेपर होतील आणि 5 मार्क्स फॉर युअर क्लासरूम प्रेझेंटेशन, अटेंडन्स अँड एक्सेट्रा। तर तुम्हाला पेपर फक्त लिहायचा आहे 75 मार्क्सचा। जर तुम्ही बॅफला गेला तर एक ॲडव्हान्टेज तुम्हाला असा आहे की तुम्हाला मॅथ्स जो आहे तो फक्त एका सेमिस्टरला असतो, दॅट इज सेकंड सेमिस्टर, आणि तो मॅथ्स पण एक 9वी 10वीच्या लेवलचा मॅथ्स असतो। त्याच्यामुळे जर तुम्हाला मॅथ्सची भीती वाटत असेल तर तुम्ही बॅफ घेऊ शकता। तर हे होतं की बॅफ का जॉईन करावं। आता बॅफ का जॉईन करू नये, तर निगेटिव्ह पॉईंट्स कमीच आहेत पण ज्याचा त्याचा विचार, त्याच्यामुळे आम्ही सांगतो। बॅफला जर तुम्ही गेलात तर साधारणपणे बॅफची फी ॲव्हरेज कॉलेजेसमध्ये असते 18 ते 19 हजार। ही जी फीज आहे ती व्हॅरी होऊ शकते। फीज जी तुम्हाला सांगितली ती ओपन कॅटेगरीची आहे, कास्टसाठी ती फीज कमी होऊ शकते किंवा माफ होऊ शकते, डिपेंड्स ऑन स्कॉलरशिप अँड फ्रीशिप, ते तुम्ही कॉलेजमध्ये चौकशी करू शकता। त्याच्यानंतर बॅफमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल अभ्यास जास्त करावा लागतो, आणि जर तुम्हाला अकाउंट्स आवडत नसेल किंवा तुम्हाला थेअरी सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही बॅफऐवजी दुसरा विचार करू शकता। त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बॅफचे कट ऑफ जे असतात ते नेहमी हाय लागतात। अगेन असेही काही कॉलेजेस आहे जिथे तुम्ही कमी पर्सेंटेज मिळाले तरी बॅफला ॲडमिशन घेऊ शकता, पण तुम्हाला ते कॉलेज सिलेक्ट करणं गरजेचं आहे ॲडमिशन प्रोसिजरमध्ये। त्याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत। जर समजा तुम्हाला मार्क्स कमी मिळाले आणि तुम्ही एखाद्या कॉलेजसाठी हट्ट धरून बसलात
आणि जर त्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन नाही मिळालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला बॅफला ॲडमिशन घ्यायचं असेल तर कॉलेज जे आहेत तर तुम्ही व्यवस्थित चूज करावे एवढंच मी सांगेन. नाहीतर जर तुम्हाला लेट ॲडमिशन घ्यावं लागलं तर तिथे डोनेशन हा प्रकार उद्भवू शकतो. एवढंच सांगेन, बाकी निर्णय तुमचा. बॅफ जर केलं काही हरकत नाही आहे, शेवटी हे स्पेशलायझेशन आहे ज्याचा तुम्हाला फायदा होतो. आणि आपल्या क्लासमध्ये एक वाक्य नेहमी लिहिलेलं असतं की शिक्षणावर केलेला खर्च कधीही वाया जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बॅफ करू शकता. जर तुम्हाला काही शंका असतील बॅफबद्दल या कोर्सबद्दल किंवा काही सूचना द्यायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, त्या सूचनांचं नक्की पालन करण्यात येईल आणि तुमच्या शंका ज्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.